दोरी हा मारतो तोडली त्यांनी ती माडा ती ती लयची ती बायाची कमरे घातल्यावर ती हा रे उरली तणाची काढली ती तोडली. एक काम कर मला ॲड्रेस काय मी पट आता वायडोंगर मालदार रोड पारशा पेंड. एक काम करूया तुका वाडोंगर ना हा वायडोंगर तोंड उगता हा प्रसाद हा ना तोडली रे ती दोरी. खूप सारखे परत बिचारल्यानंतर तोंड उघड. कपडा आहो सर काय नको धरून हा ती फाटली दोरी बांधलेली सेकंड हा मी कोणी घेतली आता शॉप झाले हे जाणार आहे का ही वैरण बरी कट करतो आडपाक टाईट बांधला का पाय किती बांधतात दोरी घालला दोरी नका ही टेप मार ते पण बरं टेप येणार अरे ते सुटाणार रे के जाणार रे बारीक दोरी ना गाडी ना दोरी दर्शनार आहे झाड असतात आम झालं मोस्ट नाही रे मोर असेल ते बेस्ट रे ते खाल्ला नसतं गोष्ट फक्त रे करते का व्हिडिओ भरवतो ना सध्या ना ते डोळ्यावर घातलं दाखवते का फोन कर फोन काढ रे सारखे काढ. ऑलमोस्ट किती फूट आहे 3 फूट असते रे 3 फूट ओपन करायचं ओपन कर ओपन कर एकदा करा आपण काय ना काय करणार 3.5 फूट मस्ती नहीं करने का